नमस्कार, मी कविताच टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते। आज आपण 50 वर्षांपासून बनत आलेले पारंपरिक पद्धतीचे मेथीचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत। यामध्ये मी गूळ व साखरेचा वापर केलेला नाही। थंडीच्या दिवसामध्ये हे मेथीचे लाडू सर्व वयोगटातील लोकांनी खाल्ले पाहिजे। हे लाडू बाळंतिणीसाठी तर उत्तम आहार आहे। यामध्ये मी गोडंबीचे प्रमाण जास्त घेतलेले आहे। गोडंबी ही बाळंतिणीच्या कंबरेसाठी खूप चांगली आहे। लाडू चवीला खूपच छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे। यामध्ये मी महत्त्वाच्या बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा। चला तर हे मेथीचे पौष्टिक लाडू कसे करायचे ते पाहूया। तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राइब केले नसेल तर जरूर सबस्क्राइब करा, ते निशुल्क आहे। यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो किसलेले खोबरं, पाऊण किलो खारीक पावडर। इथे मी रेडीमेडच खारीक पावडर पाऊण किलो घेतलेली आहे। तुमच्याकडे अशी नसेल तर तुम्ही खारीक आणून फोडून त्याची मिक्सरमध्ये पावडर केली तरीही चालेल। इथे मी पाऊण किलो घेतलेली आहे, तुम्ही अर्धा किलो घेतली तरी चालेल। खारीक आपल्याकडनं तशी जास्त खाल्ल्या जात नाही, लाडूमध्ये सर्वांच्याच पोटात जाईल म्हणून मी इथं खारीक पाऊण किलो घेतलेली आहे। आणि खारीक आहे ना आपल्या हाडांसाठी खूप चांगली आहे। 1 किलो साजूक तूप आहे, हे घरी बनवलेलं मी साजूक तूप घेतलेलं आहे। इथे मी गूळ व साखर न घेता 1 किलो खडीसाखर घेतलेली आहे। खडीसाखर आपल्या शरीरासाठी खूप थंड आहे, त्यासाठी मी 1 किलो खडीसाखर घेतलेली आहे। जर गूळ घ्यायचा असेल तर गुळाचं पण प्रमाण 1 किलोच घ्या। ड्रायफ्रूट्समध्ये मी पाव किलो बदाम घेतलेले आहे, पाव किलो काजू, पाव किलो अक्रोड, पाव किलो मनुके। गोडंबी इथे मी पाऊण किलो घेतलेली आहे, तुम्ही अर्धा किलो घेतली तरी चालेल। अर्धा किलो मी बबुळीच्या झाडाचा डिंक घेतलेला आहे। आपण किराणा दुकानात गेल्यावर आपल्याला असा पण डिंक दाखवतात, पण या डिंकापेक्षा हा बबुळीच्या झाडाचा डिंक आहे ना, हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे। अर्धा किलो मेथी दाणा आणि 100 ग्रॅम आळीव। या सर्व साहित्यांचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील। सर्वात आधी आपण ड्रायफ्रूट्स आहे ना मिक्सरमध्ये एक एक करून बारीक करून घेऊया। ड्रायफ्रूट्स बारीक करताना एकदम बारीक पूड नाही करायची, आपल्याला थोडेसे जाडसरच ठेवायचे आहे। आणि गाळणीने ना असे गाळून घेऊया, म्हणजे एकसारखा चुरा पडेल आणि लाडू आहे ना आपले खूप छान बनतील। हे जाड राहिलेले आहे ना, परत आपण मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घेऊया। हे ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये बारीक करताना एकदम मिक्सर नका चालवू, तुम्ही पल्स मोडवर चालवा, नाहीतर ड्रायफ्रूट्समधनं ना तेल निघेल, तसं नको आहे आपल्याला। असा रवाळ छान चुरा झाला पाहिजे आपला। बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आहे ना नेहमी गाळणीने व्यवस्थित गाळून घ्या तुम्ही। याच पद्धतीने आपण सर्व ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊया। बदाम पण याच पद्धतीने मिक्सरमधनं बारीक करून घेऊया। बारीक करताना बघा मी पल्स मोडवर मिक्सर चालवत आहे, एकदम चालवत नाही आहे। ऑन ऑफ केलं ना तर छान रवाळ चुरा होतो मग आपल्या ड्रायफ्रूटचा। आणि प्रत्येक वेळी सर्व ड्रायफ्रूट्स आहे ना असे गाळून घ्या तुम्ही। याच पद्धतीने मी अक्रोड पण असेच बारीक करून घेतलेले आहे। अक्रोड पण आपण असेच गाळून घेऊया। एकदम छान रवाळ चुरा झालेला आहे बघा सर्व ड्रायफ्रूटचा। याच पद्धतीने गोडंबी पण आपण बारीक करून घेऊया। गोडंबी जास्त असल्यामुळे मी 2 वेळा बारीक करणार आहे। सर्व ड्रायफ्रूट्स आपले व्यवस्थित बारीक करून झालेले आहे। यामध्ये मी आता खारकेची पावडर मिसळून घेते। खडीसाखरेचे मोठे तुकडे आहे, आधी मी खलबत्त्यातनं थोडी बारीक करून घेते, नंतर मग मिक्सरमध्ये याची पावडर करून घेणार आहे। कढईमध्ये ना थोडंसं खोबरं आता मी भाजून घेणार आहे। खोबरं आपल्याला करपवायचं नाही आहे, थोडंसं हलकं कुरकुरीत करून घ्यायचं आहे। तसं कच्चं खोबरं घेतलं तरीही चालेल, पण त्याचे लाडू आहे ना जास्त दिवस टिकत नाही। असं भाजून घेतले ना तर लाडू चांगले 1 ते 2 महिने चांगले राहतात, अजिबात खराब होत नाही। खोबरं पण छान आपलं कुरकुरीत भाजून झालेलं आहे।
त्याच कढईमध्ये ना आपण मेथीदाणा पण भाजून घेऊया। मेथीदाणा पण भाजताना अगदी बारीक गॅसवर 2 मिनिटच भाजून घ्या तुम्ही। जास्त मेथीदाणा भाजला ना तर त्याचा कडवटपणा वाढतो आणि मग लाडू आपले जास्त कडू होतील। अगदी हलके 2 मिनिटं भाजून घ्यायचे। त्याच कढईमध्ये आपण आळीव पण अगदी 2 मिनिटं भाजून घेऊया। आळीव पण आपले छान भाजून झालेले आहे। एका ताटामध्ये काढून घेते। कढईमध्ये आपण आता तूप घालूया। हे घरी बनवलेलं साजूक तूप आहे हे। या साजूक तुपाची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे। आयुर्वेदात म्हणतात ना की संस्कार केलेलं तूप आपण खाल्लं पाहिजे, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे। संस्कार केलेलं तूप म्हणजे कसं, आपण दूध घेतो, त्या दुधावरची साईचं दही आणि दह्याचं ताक आणि ताकाचं लोणी आणि जे लोणी निघतो ना ते कडवून जे तूप काढतो ना ते तूप आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे। हे एवढे संस्कार केलेलं तूप आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे। तूप चांगलं गरम झालेलं आहे। डिंक तळताना नेहमी तूप चांगलं गरमच करून घ्या। थंड तुपामध्ये ना डिंक नका टाकू, व्यवस्थित तळल्या जात नाही मग डिंक टाकल्यावर ना सुरुवातीला गॅस मोठा करा, नंतर मीडियम गॅसवर ना डिंक चांगला तळून घ्या। व्यवस्थित डिंक तळला तरच तो दाताला असा कच्चा लागत नाही, नाहीतर मग दाताला ना आपला चिकट लागतो मग डिंक। मीडियम गॅसवर डिंक व्यवस्थित चांगला फुलवून घ्या तुम्ही। डिंक हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे। त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्याच्याने आपली हाडं ना मजबूत होतात। डिंकाचे सेवन आपण वेगवेगळ्या पदार्थांमध्ये जरूर केले पाहिजे। खूप आरोग्याला आपला डिंक चांगला आहे। याच पद्धतीने राहिलेला ना सर्व डिंक मी व्यवस्थित तळून घेते। थोडा थोडा तुपात टाकून ना डिंक व्यवस्थित फुलवून घ्या। सर्व डिंक तळून झालेला आहे बघा। डिंक थंडा करून घ्या आणि खलबत्त्यामध्ये ना थोडासा बारीक करून घ्या। एकदम बारीक पावडर नाही करायची आहे त्याची, जाडसरच ना थोडासा कांडून घ्या तो। डिंक थोडा जाडसर ठेवला ना तर लाडूमध्ये छान क्रंची लागतो। डिंक बारीक करून या मिश्रणामध्ये ना मिसळून घेतलेला आहे। खोबरं आपण जे छान कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे ना ते पण या सारणामध्ये ना मिसळून घेऊया। यामध्ये मी आता मनुके घालते, आळीव, खडीसाखरेची व्यवस्थित छान पावडर करून घेतलेली आहे बघा मी, ती पण या मिश्रणामध्ये मिसळते। थोडी थोडी करून आपण खडीसाखर यामध्ये मिसळून घेऊया। एवढ्या लाडवाच्या प्रमाणाला 800 ते 900 ग्राम साखर लागते। तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता। साखर सर्व मिश्रणामध्ये ना व्यवस्थित मिसळून घ्या। साखर व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे। यामध्ये मी आता मेथी पावडर घालते। सर्व मेथी यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्या। मी यामध्ये ड्रायफ्रुट्स मुद्दामून थोडे जाडसर ठेवलेले आहे, तुम्ही बारीक पण करू शकता, पण बारीक पेक्षा जाड लाडूला दाताखाली चावून खाण्याची मजाच वेगळी आहे। यामध्ये मी थोडी पिठी साखर अजून मिसळते, मला थोडं गोड कमी वाटतंय। सर्व पिठी साखर आहे ना व्यवस्थित चांगली मिसळून घेते आता। ही लाडूची रेसिपी 50 वर्षापूर्वीची आहे। मी माझ्या लहानपणापासून आईला याच पद्धतीने लाडू करताना पाहिलेले आहे। चवीला हे लाडू खूपच छान लागतात। यामध्ये आता पातळ केलेले तूप घालूया। तूप आपल्याला इतके घालायचे आहे की लाडू आपल्याला ना वळता आले पाहिजे। हे सर्व तूप आहे ना व्यवस्थित मिश्रणामध्ये ना मिक्स करून घ्या। जसे जसे लागेल ना तसं तसं थोडं थोडं तूप घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये। लाडू वळता येईल ना इतपत आता तूप टाकून झालेला आहे। सर्व तूप आहे ना मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या। आता आपण याचे लाडू वळून घेऊया। लाडू छोटे मोठे तुम्हाला जसे साईज पाहिजे आहे ना तसे तुम्ही वळवू शकतात। माझ्या लहानपणी मी आईला लाडू वळताना पाहायचे, त्यांचा लाडू साईजने खूप मोठा असायचा, मोठे मोठे लाडू वळायची ती। पण त्यावेळची माणसे खूप कष्ट करायची, त्यांची पचनक्रिया खूप चांगली राहायची, त्यांना ते इझिली पचत होते।
पण आताच्या काळामध्ये आपल्याला असा मोठा लाडू पचवणे अवघड जाऊ शकते, त्यामुळे आपण मध्यमच आकाराचे लाडू वळवूया. मला काही टिप्स सांगायच्या आहे. मी यामध्ये अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. तुम्ही पाव किलो मेथी घेतली तरीही चालेल. हिवाळ्यामध्ये मेथी खाणे चांगले आहे. जर तुम्हाला मेथीचा कडवटपणा कमी करायचा असेल तर तुम्ही मेथीची पावडर तुपामध्ये रात्रभर भिजवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती लाडूमध्ये वापरा. मी या लाडूमध्ये खडीसाखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही गुळाचाही वापर करू शकतात. 4 ते 5 चमचे तुपामध्ये चिरलेला गूळ वितळून घ्या. गुळाचा पाक करायचा नाही. असा वितळलेला गूळ तुम्ही लाडूमध्ये वापरू शकता. मी यामध्ये गोडंबी व खारीक पावडर जास्त प्रमाणात घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स आपण नेहमीच खातो, काजू बदाम, पण गोडंबी आणि खारीक आपल्याकडनं खाल्ल्या जात नाही. असे लाडूमध्ये जास्त घातल्यामुळे सर्वांच्याच पोटामध्ये जाईल. हा बघा किती छान लाडू तयार झालेला आहे. असे सर्व लाडू आपण वळून घेऊया. माझ्या या पद्धतीने एकदा तरी तुम्ही लाडू नक्की करून बघा. खूप आवडतील तुमच्या घरात सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनइंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.